आणि एक आनंद हा बघा साईडचा. आणि इकडे थोडंसं बाकी आहे ते कुणाला जेव्हा करतात. तर ही बघा ही सर्व ना तुळशीची रोपं आहेत. बघा किती वाढले ती, पुऱ्या घरभर झाले. हे बघा झाले ना कढईभर मस्त. गुड बॉय गुड बॉय गुड बॉय. मग आमचे दोन्ही पण गुड बॉय आहेत ना, मस्तीखोर. शेरू तुला मार पडणार हा. तर हे बघा हे गहू ना सुकत घातलेत, त्यात टोके पडले होते म्हणून ना धुतलेत काल आणि जरा हे पसरवून ठेवलेत. पण हा शेरू काय करतो, सारखा सारखा तिकडे जातो आणि विस्कटतो सगळं. त्याच्यामुळे हा बघा ही काठी अशी घेतली, जरा दम देते. आणि त्यांची खूप मस्ती चालू आहे आज सकाळी सकाळी, जाम मस्ती करतात. तेव्हा त्यांचं अंथरुणावर तिथे घालून ठेवलं तरी पण आहे ना त्यांचं काठी ऐकत नाही. हा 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 बोका आहे ना, हा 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 मोठा पांढरा बोका तो जाम लबाड आहे. दबा घ्या चला गाई करा, चला खाऊन पिऊन झालं गप झोपावं. एक काम मला करून देत नाही. झाडू काढायला गेली तिथे मागे, हा किचनमध्ये गेली काय करायला तिथे मागे. हे बघा हे असं त्यांचं खेळायचं हे असतं ना का, मग अजिबात ऐकत नाही. मग चला जा तिथे गाई कर, वाग्या सोड त्याला, जा जा. आजचं वातावरण बघा, म्हणजे पाऊस कसा येऊन जाऊन आहे कालपासनं. थोडंसं पक्ष्यांना ना खायला घालते. तर एकदा काम करायला आतमध्ये किचनमध्ये सुरुवात केली मग त्यांच्या घिरट्या चालू होतात. बरं वाटतं जरा ना. पक्ष्यांचा आवाज घ्या. ते बघा लावे आले लावे आले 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 आले. मला दिसले आता, तुम्हाला काय माहिती आहे दिसतात का, झाडांच्या आड आहेत. आता मी ते उभी आहे ना, मग ते काय येणार नाही. हा बघा बघा सुरुवात झाली बघा पक्ष्यांची यायची. माणसाची चावूर असली ना का ते नाही थांबत, मग पळतात लगेच लावे. नाश्ता बनवायला सुरुवात केली मैत्रिणींनो. आज कुणाचा क्लास आहे ना म्हणून, आणि तो तयार होतोय. तर हे बघा काय बरं ह्याला म्हणतात मालपोहे, म्हणजेच पॅनकेक. आणि असं मस्त असं किचनचं समोर असं छान असा व्ह्यू दिसतोय. म्हणजे असं बघता बघता काम करताना इतकं छान वाटतं ना, म्हणजे प्रसन्न वाटतं एकदम. असं हिरवंगार वगैरे झालं आहे. आणि आता पक्षी पण थोड्या वेळाने येतीलच बघा दाणे टिपायला. चला पटापटाने हे करून घेऊया, कारण ह्याला कसं वेळ लागतो ना, जरा वेळ खाऊ काम असतं हे. पण काल रात्री कसं, म्हणजे काल बघा कुणालचा वाढदिवस होता की नाही, त्याच्यामुळे नॉनव्हेज वगैरे खाल्लेलं आहे. त्याच्यामुळे मग हे असं दुसऱ्या दिवशी मग असं गोड नाश्ता म्हणजे ते चांगलं असतं. आणि आज जेवणसुद्धा हलकं फुलकं बनणार. म्हणजे आदल्या दिवशी आपण काय खाल्लेलं आहे त्याप्रमाणे मग दुसऱ्या दिवशीचं जेवणाचं ना नियोजन असतं. त्याला आता असे पटापट बनवून घेते. आणि ह्याची की नाही रेसिपी मला वाटतं 2-3दा मी शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर मी ना लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्या लिंकवर क्लिक करा, मग तुम्हाला मस्त अशा रेसिपी दिसतील. त्याला पटापट करूया. हे असं त्याला प्रेस केलं नका ना, छान असे कडक कडक असले का आवडतं ना खायला. पहिलाच टाकलाय, अजून सुरुवातच केली. कोयता घेतल्या हातात. हे इकडचं साफ करायचं आधी. आपले बघा टोमॅटोची रोपं तुम्हाला दाखवते, ती पण सगळी कटिंग करायची. कारण अति पावसामुळे ना सर्व रोपं ना खराब व्हायला आलेत, कुसल्यासारखे झाले ना रोपं सगळे. ही बघा कशी ती पिवळी पडली सगळं. आणि पावसाळ्यात काय टोमॅटो धरत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि किती ऊन पडलं आहे बघा, असं कडाक्याचं ऊन पडलं आहे असं वाटतं आहे. सगळं चेहऱ्यावरती ऊन आलं आहे माझ्या. तर सगळं हे सगळं साफ करून घेऊया म्हटलं. आहे वेळ आणि पाऊस थांबला तर पटकन म्हटलं हे होऊन जाईल. कारण खूप गच्च झालं इकडं रान सगळं. आपल्या केळीच्या इथे सगळ्यात आधी टोमॅटोची रोपं आहेत ना, ती कटिंग करून घेऊया. म्हणजे आत्ता कटिंग केली ना का नंतरला ती धरतील. म्हणजे पाऊस कमी झाला ना का परत नवीन फांद्या फुटतील आणि मग थंडीमध्ये आता धरतील. आता पावसाळ्यामध्ये काय टोमॅटो बघा धरत नाही, त्याच्यामुळे टोमॅटो की नाही महाग आहेत. ही गोष्ट आहे. दरवर्षी बघा तुम्ही टोमॅटो वगैरे आहेत ना पावसाळ्यामध्येच महाग होतात. आणि एक आनंद हा बघा, आपली आहे ना परत केक पोचवले. हे आमचं लक्ष काल गेला संध्याकाळी कुणालच्या गावाने म्हणजे बघितलं. आणि आता मी बघते पहिल्यांदाच, आणि तुम्हाला पण म्हटलं चला दाखवूया. आणि ही एक आपली केळी तुम्हाला माहिती आहे ना, ही पण दाखवली होती जेव्हा ती बाहेर आली ना तेव्हा. आता काय लागोपाठ ही केळी आहेत ना अशा धरतच राहतील.
पण ही केळ्याची जात आहे ना एकदम एक नंबर केळी आहे, तर ही खूप चांगली भेटलेली आहे. चला आता सुरुवात करूया. किती वाढलंय रान, बापरे. ते घराच्या अवतीभोवती असं रान वाढलं ना, मग ते हे होतं एकदम. ही वेल बघ असली, ही बघ ह्याची अकूरची वेल बघ केवढी मोठी झाली. खेचून टाक, ठेवू नको. ती माहिती आहे ह्याला गेले ऐक वांग्याचं झाड का एक म्हटलं म्हणून खेचून टाक, काय ठेवायचं नाही. ते वर जाणार, रुपानं खराब झालं. कोयता कुठे ठेवला मी? तू भेटलास ना, तुझ्याकडे एक वेगळा भेटला. काय माझ्याकडे. आपला आवाज त्यांना जात असेल. तेव्हाच परिवास होतोय आवाज, तेव्हा ते होतं. जवळजवळ अर्धा पाऊण तास बघा काम केल्यानंतर हे असं इकडचं रान बघा मोकळं झालं आहे. आपली केळी आहे ना तिकडचं ह्या साईडचं, आणि इकडे थोडंसं बाकी आहे, ते कुणाला जेव्हा करतात. आणि जोरदार पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. आणि ही बघा आपली टोमॅटोची रोपं ना सगळी कटिंग करून टाकलेत. एकही पान त्याला ठेवलं नाही, बोला सगळं कट करून टाकलं. आणि इथे की नाही तुळशीची रोपं भरपूर उगवलेली आहेत. आला आला पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. तर ही बघा ही सर्व ना तुळशीची रोपं आहेत इथे पण, आणि तिकडे त्या साईडला पण. म्हणजे जितकी जितकी तुम्हाला रोपं दिसतात ते सर्व ना तुळशीची रोपं आहेत. आणि हे बघा हात कसे लाल लाल झालेत मातीचे. अजून थोडं करायचं होतं काम, पण पावसामुळे म्हटलं नको थोड्या वेळाने करूया. आता आपलं ना मागच्या दारात आपलं काम आहे ते पण म्हटलं करून घेऊया. हे बघा अशी जोरदार सर आले पावसाची. आणि आपले 2 बछडे बघा कसे वाट बघा होते कधी आईने बाबा येत आहेत ते. पण शांत, त्यांना माहिती आहे त्याच्या समोर आम्ही काम करतोय ना, एकदम गप्प बसले ते दोघं जण. किती छान वाटतं ना वातावरण पाऊस पडताना. आणि अजून एक खुश खबर आहे, आता तुम्हाला मी नंतर दाखवीन. ते आपलं जे गावठी गुलाब बघा तुम्हाला दाखवलं होतं ना, तर समोर दुसरं पण एक आपल्याकडे गावठी गुलाबाचं झाड आहे, त्याला पण कळी आलेली आहे. आणि मस्त अशी लाल भडक ती कळी आहे ना, अशी हळूहळू फुलत चाललेली आहे. 2 आहेत आज गावठी गुलाब फुललेले. आत्ता माझं लक्ष गेलं बसल्या बसल्या, त्यावेळी टाकी दिसते बघा, त्या टाकीच्या मागे बघा. तुम्हाला नंतरला ना मी जाऊन एक छोटासा व्हिडिओ काढून ना शेअर करते तुमच्याशी. मस्त पावसाळी वातावरण एकदम छान. चला आतमध्ये वा, कुणाच्या इथे उभे आहेत ते भिंतीच्या आड आहेत. आपली जी रताळ्याची वेल आहे ना मागच्या साईडला बघा आहे, ती कटिंग करायची, कारण भरपूर अशी वाढलेली आहे. आणि मग भीती वाटते. मग 2 दिवस झाले मी कुणाच्या बाबांना सांगते ती कापून टाका, म्हणजे पूर्ण नाही कापणार, थोडीशी फक्त ठेवायची, कारण परत ती वाढेल. आणि कटिंग करून मग तेवढी जागा मोकळी पण होईल, आणि थोडीशी भीती पण मग आपली कमी होईल, म्हणजे वावरायला आपल्याला चांगलं पडेल. आणि हवा कसा पाऊस आता पडतोय, तर सगळ्यात आधी ना मी जाते आंघोळ करून घेते पहिला, कारण आता पाऊस इतक्यात थांबेल असं वाटत नाही आहे. दमला धावून धावून. तर कुणाला बघा क्लासवरनं आला ना, तर भाग्या बघा असा मस्का लावतोय त्याला. आता तरी शांत आहे, नुसता इकडे उड्या मारतोय तिकडे उड्या मारतोय. शेरू मात्र बाहेर आहे, त्याला अजून सोडलेलं नाही. ह्याला एकट्यालाच सोडलं होतं, कारण त्याला बाथरूमला जायचं होतं भाग्याला म्हणून. किती त्याला आनंद झाला, बाप रे काय करू नी काय नाही. तर पाणी पिजा भाग्या, जा पाणी पिजा. हे असं आमच्याकडे नेहमीच असतं, जेव्हा जेव्हा कोण पण बाहेर नाही तर ना ओळखीचं, ते घरातलं बाहेर त्याला हा उभा करत पण नाही. हा वाघ्या खूप डेंजर आहे. बाहेरचं कोण अनोळखी आलं ना अजिबात उभं करणार नाही. वाघूल्या ए वाघू, आता खूप समजदार झालाय तो, गेला आता दादाच्या मागं मागं फिरत राहील. म्हणून त्याला पण पाणी दे, असेल त्याच्या वाडग्यामध्ये भरून ठेवला होता, तेव्हा पाणी पिजा. येतो जातो पाऊस सारखा सारखा. आणि ही बघा आपली रताळ्याची वेल जी आता कटिंग करायला घेतले, बघा किती वाढले ती. पुऱ्या घरभर झाले बाहेर, म्हणजे कधी पण आपल्या घरापर्यंत येईल बघा. ही लादी दिसते ना तिथपर्यंत, त्याच्यामुळे कटिंग करून घ्यायची. आणि ही जी पानं आहेत ना कोळी कोळी, त्याची भाजी करू शकते मी, त्याच्यामुळे ही साईडला करून ठेवणार. म्हणजे आत्ता नाही बनवणार आहे, नंतरला संध्याकाळी.
तिकडे वेलीच्या इथे पण गेलेत ना. एक्स्ट्रा झाले तर काढून टाकतो. हां तेच, म्हणजे ह्या बघा या आपल्या भाजीच्या वेली वगैरे लावलं ना तिथपर्यंत ती गेलेली आहे, त्याच्यामुळे कटिंग करणं ना गरजेचं आहे. हां हां कुठे मला नाही दिसत आहे. डोळ्यांनी बघ. हां दिसलं दिसलं दिसलं. तर छोटी छोटी फळं की नाही आपल्या वेलींना धरलेले आहेत ना, तर कुणालचे बाबा तेच सांगतात की तुला दिसतंय का ते बघ. हां तुमच्याशी मी लवकरच शेअर करीन ना, म्हणजे काय काय आपण लावलेलं आहे ना ते सर्व मी दाखवीन तुम्हाला, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर एक झोप काढून आत्ता ना आम्ही उठलो आहे. कुणालच्या बाबांचं काम ना बाहेर चालू आहे आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण तास ना पूर्ण आड्याला आम्ही फिरलो आज, कारण पाऊस आहे ना कमी आहे, म्हणजे रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आहे. म्हणजे निरीक्षण करत होतं की कशाप्रकारे आपली रोपं जी लावली होती ना ती तयार झालेली आहेत. पण काही काही रोपं कशी पाण्यामुळे पण अशी खराब झालेली आहेत. जसं की घेवडा लावला होता ना ते पण कुसल्यासारखे झालेले आहेत, म्हणजे इतका पाऊस बघा पडलेला आहे. त्याच्यामुळे पुन्हा नवीन बियाणं ना आत्ता लावणार मग, म्हणजे समजा आता 1-2 दिवसामध्ये ते करावं लागेल. कारल्याचं वगैरे बियाणं बघा आणलं आहे कुणालने आज, तर ते पण म्हटलं उद्या परवामध्ये लावून घेऊया. म्हणजे बहुतेक अतिपाण्यामुळे ना खराबच झालेलं आहे. इतका हा पाऊस बघा इथे पडलेला आहे आणि रान तर इतकं वाढलं आहे ना बापरे काही विचारू नका. आता रताळ्याची वेल जिथे कटिंगचं काम चालू आहे ना तिथे पण भरपूर रान वाढलेलं आहे, प्लस जिथे वेली वगैरे लावली तिथे पण खूप रान वाढले. म्हणजे सगळं निरीक्षण केलं आम्ही आणि उद्या सकाळी काय पण करून हे जे समोरचं रान आहे ना ते सर्व साफ करायचं आहे असं ठरवून झालेलं आहे आमचं. आता उद्या सकाळी पहिला ते करणार, नाही तर सर्व रोपं आहे ना आपली खराब होऊन जातील मग. म्हणजे रान जर का वाढलं ना मग बरोबर फळ मग ना धरत नाही मग असं आहे ते, त्याच्यामुळे साफ करणं गरजेचं आहे. खूप हे झालं बापरे इतका पाऊस पडला ना. गेल्या वर्षी अशी रोपं खराब नव्हती झाली, पण यावर्षी ना भरपूर जे बियाणं लावलं होतं ना ते खराब झालेलं आहे बहुतेक. पण आत्ता कसं पाऊस थोडासा कमी आहे, म्हणजे आपण आता लावू शकतो नव्याने. आणि आता हे बघा ह्या वेली आहेत ना रताळ्याच्या, हे बघा या थोड्याशा मी घरात घेऊन आले. आता बसून बसून ह्याची कोवळी पानं आहेत ना ती काढून घेते, म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला ही भाजी करता येईल. मग खूप वेळ झाले बापरे, काहीतरीच ती वेळ वाढलेली आहे. इतकी वाढली ना दिसताना आपल्याला ती कमी वाटते, पण इतकी झालेली आहे बापरे काही लिमिट नाही आहे. आता कितीतरी ना कापून ठेवलेले बाहेर, आता थोडीशीच फक्त मी आणलेली आहे, खूप झाले. आणि ती वाढल्यामुळे कशी तिकडे चहाची पात आहे, परत मोगऱ्याचं आपलं झाड आहे, नारळ आहेत, ते सगळी झाडं ना ती म्हणजे असे वेढलेलं आहे असं झालेलं आहे ते. त्याच्यामुळे कटिंग करणं गरजेचं आहे आणि आपली सेफ्टी पण महत्त्वाची आहे. दुसरीकडे पण ते डोंगरावरती पण 1-2 ठिकाण टाकलेली आहे, आता बघूया ती पण वाढेल असते नंतर ना. आणि आता बघा मी किचनमध्ये आलेले आहे हे पॉपकॉर्न बनवण्यासाठी. म्हणजे चटपटीत काहीतरी खाऊसं वाटतं आमच्याकडे, त्याच्यामुळे मग हे पॅकेट मी आता शोधून शोधून काढले, म्हणजे डीमार्टमधनं आणले होते. तर पटकन बनवते. मला वाटतं एक 10 रुपयाचं हे पॅकेट आहे, पण खूप टेस्टी आहे, कारण मागे एकदा ना मी बनवलं होतं. पटकन बनवून घेऊया. साधं सिम्पल आहे पण एकदम मस्त. आणि वेटिंगमध्ये माहिती आहे कोण आहेत, 2 बोके आपले बसले, तुम्हाला मी दाखवते. हा बघा वाघ्या, म्हणजे मी त्या डब्यातनं काढायला गेली ना जसा आवाज गेला तसा इथे हजर झालेला आहे. आणि शेरू कुठे गेला, शेरू शेरू पण इथेच कुठेतरी असणार. शेरू इथे आहे तो बघा, हा इथे एक बसलाय. पॉपकॉर्न आहे ना त्यांना पण आवडतात, थोडेसे बनवते आणि त्यांना पण देते 2-4 खाऊ बनवते. खाऊ खायच्या हां चला. कढई आता चांगली गरम झाली, आता हे पॅकेट आहे ना हे टाकते. आणि बघा बटरवाले आहेत, बटर फ्लेवर. हे खूप छान लागतात बटर फ्लेवरवाले. जरा टाकायचे, जरा गरम झालं ना का 1-2 मिनटं जरा परतून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटामध्ये लगेच तयार होतात, तुम्हाला माहीतही असेल. पण असं पावसामध्ये असं चटपटीत खाऊसं वाटतं ना, त्याच्यामुळे ना हे असं बनवायचं अधूनमधून ना. कढई भरून तयार होतील बघा. आता ह्याच्यावर झाकण ठेवते
झाकण का नाही ठेवलं तर सगळे बाहेर येतील. आता स्लो गॅसवरती हे ठेवून द्यायचे. आता बघा आवाज येईल, तड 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 तड. हे बघा आवाज यायला लागलाय. बस तयार होतील आता. आणि आपले गरमागरम पॉपकॉर्न की नाही तयार झाले आहेत. डिश खूप गरम आहे त्याच्यामुळे मी पक्कड घेते, नाही तर माझा हात होता भाजला असता. हे बघा झाले ना कढईवर मस्त टेस्टी टेस्टी. जरा वर खाली करते, गरम एकदम. हे बघा असे प्लेट्समध्ये सगळे पॉपकॉर्न काढलेले आहेत. हा बाऊल आहे ना कुणालसाठी, हा वाघ्या आणि शेरू ह्यांच्यासाठी, हे कुणालच्या बाबांसाठी आणि हे माझ्यासाठी. बघा काय काय असे कडक पण राहतात बघा, असतात थोडेफार राहतात, पण हे कडक पण खूप छान लागतात चवीला. आणि हे बघायचं तुम्हाला, हे बघा वेटिंगला असतात हमेशा, हो की नाही. चला हॉलमध्ये चला, चला देते, चला चला आतमध्ये. इथे ना किचनमध्ये नाही, बाहेर बसून खाऊया आपण. हां चला चला चला. तर तो बघा कुणाल तिथे अभ्यास करता करता खातोय, त्यात आपलं चालू असतं. कुणालचे बाबा इथे खाटेवर बसलेत, ते जरा ते इयरफोन लावून, आता त्याने इयरफोन दिला आहे ना, ते अशात पिक्चर बघत असतात. त्यांना म्हटलं सवय करून घ्या, आज दिवसभर थकलेत काम करून. आणि हे बघा एक खाली बसा, देऊ नको खाली बसल्याची अजिबात. शेरू वाग्या खाली बसायचं मगच भेटणार. खाली बस खाली बस. गुड बॉय गुड बॉय गुड बॉय. मग आमचे दोन्ही पण गुड बॉय आहेत ना, मस्तीखोर. हे आमचा हवरा आहे जरा. शेरू आपला हवरा आहे ना. बघा सगळं खातात, जे आपण देऊ ना ते सर्व खातात. पण आम्ही कसं जास्त देत नाही, म्हणजे लिमिटमध्येच देतो असं, हो की नाही. थोडंसं खायचं, नाही तर आपण कसं दिलं नाही आपण खायचं आणि मग ते तोंडाकडे बघत होतात ना, मग चांगलं नाही वाटत ना. त्याच्यामुळे त्यांची अशी वाटणी ना असते, थोडीशी तरी आम्ही काढून ठेवतो, मग खातात सगळं. मग चला आता ह्यांना जरासं खाऊ दे, एन्जॉय करू दे पॉपकॉर्न. बाग्या खाली बसायचं, बाग्या बेटा खाली बसा. शेरू कसा बसला बघ, खाली बसून खा. खाली बसा खाली बसा. गुड बॉय गुड बॉय गुड बॉय. खाली बस. हां असं, हां असं बसून खा बेटा, सावकाश खा. शेरूला दे. तर आज की नाही सकाळी व्हिडिओची सुरुवात केली आणि एंडिंग करता करता बघा रात्र झाली. म्हणजे मला वाटतं 11 वाजले असले रात्रीचे. आता सर्व आवरलं माझं किचनचं काम. आणि आत्ताच मी तुमच्या सर्वांजना कमेंट्स वाचत होते. म्हणजे कुणालचा वाढदिवस बघा होता ना, सर्वांनी इतके त्याला भरभरून आशीर्वाद दिले, असं खूप म्हणजे प्रसन्न वाटलं, एकदम मन भरून आलं. त्याला मी मगाशी सांगत होते कुणाला, म्हणजे कुणाल बघ किती कमेंट्स आले तुझ्या बड्डेसाठी. आणि कुणालच्या बाबाला पण सांगायचं होतं, पण असं खुश होता खूप, म्हणजे खूप असं बरं वाटलं आणि खूप असा आनंद झाला मला आता कमेंट्स वाचून. अजून रिप्लाय द्यायचा बाकी आहे. तर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानते की इतकं प्रेम आणि इतके आपुलकी, इतके आशीर्वाद तुम्हा सर्वांनी दिलेत कुणालला. असं खूप छान वाटलं आणि खूप आनंद झाला मला या गोष्टीचा. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.